Okay, hello and welcome to our next episode of Basic Script Writing. हा आपला स्क्रिप्ट रायटिंगचा दुसरा एपिसोड आहे. ह्याच्यामध्ये पण काही बेसिक आहे स्क्रिप्ट रायटिंगचे, ते आपण माहीत करून घेऊ. कारण या गोष्टी काही बेसिक जर माहीत नसेल तर पुढं आपल्याला लिहायला किंवा काही गोष्टी समजायला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बेसिक स्क्रिप्ट रायटिंगमध्ये सेकंड एपिसोड मध्ये काही बेसिक डेफिनेशन्स आहेत. पहिलं आहे वन लाईनर. वन लाईनर म्हणजे तुमची जी काही कथा आहे ती तुम्हाला एका वाक्यात सांगता आली पाहिजे. म्हणजे सपोज की आता माझ्या भाषा असं बऱ्याचदा झालं की लोकांनी मला स्क्रिप्ट दिला असं वाचायला की हे 19 पेजेस 40 पेजेस आणि वाचून सांग मला तुझा फीडबॅक. तर असं नसतं. आधी ते स्क्रिप्ट वाचण्यासाठी काहीतरी एक्साइटमेंट मला वाटायला पाहिजे की वाय शुड आय रीड युअर स्क्रिप्ट. तर आणि मला कळालं पाहिजे ते स्क्रिप्टमध्ये काहीतरी आहे वेगळा किंवा मला काहीतरी एक्साइटमेंट फील होईल तरच मी पुढं वाचेन. किंवा कोणत्या प्रोड्युसर्सकडे किंवा कुणाकडे गेला आणि मी म्हणला की सर माझ्याकडे स्क्रिप्ट हे घ्या वाचा, किंवा किंवा ते घेतात स्क्रिप्ट आणि बरेच महिने त्यांच्या ऑफिसमध्ये पडून राहते स्क्रिप्ट. तर कसं असतं की कुणाकडे भेटायला गेला तुम्ही तर सगळ्यात पहिलं की कमीत कमी वेळात मला त्या व्यक्तीला एक्साईट करता आलं पाहिजे. त्यासाठी असतो वन लाईनर. तुम्ही 2-3 लाईनच सांगा तुमच्या स्क्रिप्टच्या, जेणेकरून ऐकणारा एक्साईट होतो की हां मला ऐकायचं आहे पुढं काय होत आहे. नाही तर तुम्ही अख्खी एकदम स्क्रिप्ट देणार असताच वाचून मला सांगा, तर असं होत नाही. आधी पुढं पण गेलं की आपण वन लाईनर सांगावंच लागतं. तर आधी तुम्ही म्हणतात की आता एका लाईनीत कशी काय स्टोरी सांगायची, तर अख्खी नाही सांगायची पण एक बेसिक एक प्लॉट सांगायचा, जेणेकरून एक एक्साइटमेंट थोडी क्रिएट होईल की मला हो पुढं ऐकायचं आहे, हे पुढं कथा काय चालती हे मला माहीत करून घ्यायचं आहे. त्यासाठी वन लाईनर. आता वन लाईनर लिहायची कशी, सुरुवातीचा एक बेसिक प्लॉट लिहायचा असतो. यू नीड नॉट टू राईट द क्लायमॅक्स की शेवटी मग असं होतं, असं नाही. फक्त सुरुवातीचा लिहायचं की जेणेकरून थोडीशी एक्साइटमेंट तयार होईल. तर जेव्हा आपण स्क्रिप्ट लिहायला सुरुवात करतो, टायटल लिहितो रिटन बाय सुमित्रा नवसे, त्याच्यानंतर पुढच्या नवीन पेजवर येतं की वन लाईनर. मी आधी वन लाईनर लिहायचा, म्हणजे कुणाला वाचायला दिलं की आधी ते एका लाईनमध्ये त्याला वाचून क्लिअर होतं की कथा या थीमवर आहे. दुसरं आहे की प्लॉट. प्लॉट म्हणजे काय, प्लॉट म्हणजे अशी काहीतरी घटना ज्याच्यावर आपली मेन स्टोरी बिल्ड होती, म्हणजे फाउंडेशन. जेव्हा एक घर किंवा बिल्डिंग तयार होती तर आधी फाउंडेशन तयार होतं आणि त्याच्यावर ती बिल्डिंग किंवा जे काय असतं घर तयार होतं तो ते असतं मेन प्लॉट. ते असू शकतं 3 ते 4 ओळीमध्ये. 3 नंबर आहे सिनॉप्सिस. सिनॉप्सिस म्हणजे तुमची जी कथा आहे ती थोडी आता एक्सपांड करायची. 10 ओळीमध्ये 5 ओळीमध्ये कशी लिहिता येईल. ती कारण आपण जेव्हा स्क्रिप्ट चांगल्या प्रोफेशनल स्क्रिप्ट येतात जेव्हा वाचायला, तेव्हा त्यांच्यामध्ये या गोष्टी असतात नीट. आधी वन लाईनर असतं, सिनॉप्सिस असतं, त्याच्यानंतर अजून 2-3 गोष्टी असतात, मग कन्क्ल्युजन असतं की म्हणजे तुम्ही एंड कशी करताय स्टोरी. सिनॉप्सिस कॅन बी रिटन इन 4 to 5 लाईन्स, की ती कथा कशाबद्दल आहे, ती स्टोरी कशाबद्दल आहे, असं 4 to 5 लाईन्समध्ये लिहू शकता आपण. तर त्या 5-6 ओळी वाचल्यानंतरच कळतं की अच्छा, म्हणजे वन लाईनर इथं थोडासा एक्सपांड करून लिहायचा की कथा याबद्दल आहे आणि मग आपला हिरो ही गोष्ट मिळवण्यासाठी असे काही स्ट्रगल करतो. कन्क्ल्युजन 4 नंबर इज कन्क्ल्युजन. कन्क्ल्युजन म्हणजे की स्टोरीच्या एंडला काय होतं, क्लायमॅक्सला काय होतं, तो मेन फिल्मचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह कसा होतो, ते म्हणजे कन्क्ल्युजन. शेवटी काय होतं. ट्विस्ट 5 नंबर इज ट्विस्ट. ट्विस्ट म्हणजे क्लायमॅक्सच्या आधी आपल्याला हे कळतं की
आत्तापर्यंत आपण जे काही विचार करत होतो की कथा अशी अशी चालली, तर ती तशी नसते. मेन स्टोरी काहीतरी वेगळी असते. तो जो ट्विस्ट येतो, म्हणतात ना ते कहाणी में ट्विस्ट, तर क्लायमॅक्सच्या आधी नक्की इथं येतो. आणि इथं आपल्याला कळतात की आपले गोल्स, हिरोचे मेन जे गोल्स असतात ते काहीतरी वेगळे आहे. जो आत्तापासून ज्या व्यक्तीला तो विलन समजतोय, विलन तो नाही, विलन दुसरा कोणीतरी आहे. ते हे इथे येते क्लायमॅक्सच्या आधीचा ट्विस्ट. आणि मग इथं कळतं की आपण ज्या दिशेत फाईट करतोय किंवा ज्या व्यक्तीला आपण विलन समजलं तो विलन नाही, विलन कोणत्याची दुसरा. इथं गोल्स चेंज होतात, त्याला म्हणतात ट्विस्ट. मग येतो क्लायमॅक्स. 6 नंबर इज द क्लायमॅक्स. क्लायमॅक्स म्हणजे हिरो एक गोष्ट मिळवण्यासाठी किंवा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आत्तापासून त्यांनी जे काही प्रयत्न केलेत आणि आत्तापर्यंत त्या सगळ्या प्रयत्नामधून तो जे काही शिकला आहे, जो काही एक्सपिरियन्स त्याला मिळाला आहे, तो सगळा एक्सपिरियन्स इथं रिकलेक्ट होतो. आणि तो शेवटचा एक म्हणजे अख्ख्या फिल्ममध्ये तो हिरो गेस करत असतो की हा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा करायचा किंवा हा विलन आपल्याला त्रास देतोय तर याला कसं काय थांबवायचं. तर क्लायमॅक्स म्हणजे एक शेवटचा प्रयत्न हिरो प्रयत्न करतो हिरो विलनला थांबवायचा किंवा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा, आणि इथं तो सक्सेसफुल होतो, म्हणजे क्लायमॅक्स. त्यानंतर येतो 7 नंबर येतो रेझोल्युशन. म्हणजे की आत्तापासून जे काही आपल्या हिरोनी स्ट्रगल केलं आहे, प्रयत्न केला आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला किंवा विलनला थांबवायला किंवा त्याला फाईट बॅक करायला, ते सगळा जो काय प्रॉब्लेम असतो तो इथं सगळा सॉल्व्ह होतो. आणि स्टोरी अगेन गोज बॅक टू नॉर्मल. सगळं त्यांचं आधी जसं चाललेलं असतं हिरोची डेली लाईफ, तसं सगळं नीट नॉर्मल होतं. म्हणजे ते नॉर्मल लाईफ जगायला लागतात. तो सगळा स्ट्रगल संपला, आता एक नॉर्मल लाईफ जगायला लागला आहे आपला हिरो. म्हणजे सगळं काही नीट झालं आहे. म्हणून काही फिल्ममध्ये असतात की हॅपी एंडिंग असतात. यू कॅन कॉल दॅट अ रेझोल्युशन. ओके. तर हे काही बेसिक डेफिनेशन्स आहेत एपिसोड 2मध्ये, जे मला वाटले की बिगिनर्सला माहीत असावे. तर हा एपिसोड सध्या आपण इथं संपवतोय आणि भेटू आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये. नेक्स्टमध्ये आपण थोडं अजून डीप माहीत करून घेऊ स्टार्टिंगच्या बेसिक्स. सो थँक्यू फॉर वॉचिंग अँड सबस्क्राईब अवर यूट्यूब चॅनल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला ॲडव्हान्स स्क्रिप्ट रायटिंगबद्दल माहीत करून घ्यायचं असेल तर आम्ही ऑर्गनाईज करतो आहे 1 दिवसाचा हा वर्कशॉप, ज्याच्यामध्ये खालील गोष्टी शिकवल्या जातील. लर्निंग बेसिक अँड ॲडव्हान्स फिल्म स्क्रिप्ट रायटिंग, अंडरस्टँडिंग टाईमलाईन, स्ट्रॅटेजीज, टिप्स अँड ट्रिक्स ऑफ रायटिंग, प्रिपरेशन, रिसर्च, स्क्रीन प्ले रायटिंग, डायलॉग रायटिंग, स्टेप्स ऑफ रायटिंग, स्क्रीनप्ले पॅटर्न्स, रायटिंग कॅरेक्टर्स अँड हाऊ टू कॉपीराईट अ स्क्रिप्ट आणि बरंच काही. तर या गोष्टी 1 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये शिकवल्या जातील. त्याची फीज असून 1000 रुपये. हे वर्कशॉप सिंहगड रोड, पुणे इथे ऑर्गनाईज केला जाईल. जेव्हा तुमचं सीट बुक होईल ना, तुमचं रजिस्ट्रेशन कन्फर्म होईल, तेव्हा तुम्हाला पूर्ण पत्ता पाठवला जाईल. जर तुम्हाला हा 1 दिवसाचा वर्कशॉप अटेंड करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.